नमस्कार. नीताज व्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मागच्या एका व्लॉगमध्ये आपण समुद्रकिनारी वसलेले आणि पर्यटकांच्या अतिगर्दीपासून अलिप्त असणारी भोगवे आणि किल्ली नेवती ही ठिकाणं पाहिली. पण आज आपण पुन्हा किल्ले नेवतीला जात आहोत. समुद्रात अगदी पारंपरिक पद्धतीने रापणीचे मासे कसे पकडले जातात ते पाहायला. चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ. कुडाळपासून किल्ली नेवती हे अंतर 30 किलोमीटरचं. आम्ही घरून 3:30 वाजता निघालो आणि 4:15 वाजता पोहोचलो. ना पर्यटकांची अतिवर्दळ, ना अतिमहाग खाण्याचे स्टॉल, ना किनाऱ्यावर साचलेला कचरा इथे पाहायला मिळते. ती फक्त हिरवीगार झाडी, पांढरी शुभ्र वाळू आणि अगदी दूरपर्यंत पसरलेला भव्य समुद्र. आम्ही इथे चौकशी केल्यावर समजले की मासेमारीसाठी बोट 4:30 वाजता निघतील. मासेमारी करताना बहुतेकदा जाळ्यात कचरा, प्लॅस्टिक बॉटल्स, टोकेरी पदार्थ किंवा दगड अडकतात, त्यामुळे जाळं फाटतं. इथे हे मच्छीमार बांधव ते जाळं विणत आहेत. हे झाडाचे डिंक आहे. होडी जुनी झाल्यावर बऱ्याच वेळा होडीच्या तळातून पाणी आत येतं, म्हणून त्या ठिकाणी अशा प्रकारे हा कापूस आणि गरम डिंक ओतून ती जागा रिपेअर केली जाते. बरोबर 4:45 वाजता होडी ओढायला सुरुवात झाली आहे. रेतीत होडी रुतू नये म्हणून अशा लाकडाच्या ओंडक्यावरून होडी पुढे पुढे ढकलली जाते. या ठिकाणी रापण अगदी पारंपरिक पद्धतीने केली जाते. रापण करणाऱ्यांचा ग्रुप असतो. एकाच ठिकाणी असे बरेच ग्रुप असू शकतात. एका ग्रुपमध्ये जवळपास 20 ते 25 लोक असतात. रापणीतून जे मासे मिळतात ते विकल्यावर जे पैसे येतात ते ह्या ग्रुपमध्ये वाटले जातात. प्रत्येक रापणकरांच्या ग्रुपमध्ये 1 किंवा 2 होड्या असतात. ह्या नुसत्या होडीचे वजन जवळपास 700 ते 800 किलोपर्यंत असते. त्याशिवाय जाळ्याचे वजन देखील 100 ते 200 किलोपर्यंत असू शकते. समुद्राला सतत भरती ओहोटी येत असल्यामुळे या होड्या समुद्रापासून लांबच ठेवल्या जातात. आता ही होडी पाण्यात जाळं टाकत टाकत आत जात आहे. जाळ्याचं एक टोक किनाऱ्यावरच्या एखाद्या व्यक्तीकडे असते. होडी जाळं टाकत असताना अर्धचंद्राकार आकार बनवते. किनाऱ्यावर आल्यावर दोन्ही टोकं किनाऱ्याच्या दिशेने खेचली जातात आणि जाळं एकदा का किनाऱ्यावर पोचलं की त्यामधले अडकलेले मासे बाहेर काढले जातात. ही लोक वर बसून माशांचा कळप कुठे दिसतोय का ते पाहत आहेत. इथे हे काका होडीला टॉवेल हलवून डावीकडे वळायला सांगत आहेत. होडी डावीकडे वळली आहे. ही लोक जाळ्याचं एक टोक धरून उभे आहेत. होडी पुन्हा किनाऱ्यावर आली आहे. आता ही होडी किनाऱ्यावर घेऊन जाळ्याचं दुसरं टोक ओढलं जाईल.
हे जाळ्याचं एक टोक आहे आणि हे दुसरं टोक आहे. जवळपास पाऊण तास जाळ्याची टोकं हळूहळू ओढल्यानंतर शेवटी जाळं नजरेस पडलं. आपण पाहू शकतो जाळ्यात इतर माशांसोबत कासव देखील अडकला आहे. आपल्यासाठी जरी नवीन असलं तरी त्यांच्यासाठी ती काही नवीन गोष्ट नाही, म्हणून त्यांनी कासवाला अगदी सहजपणे उचललं आहे. ह्या कासवाला समुद्रात सुरक्षित सोडलं गेलं आहे. 3 ते 4 तासांच्या मेहनतीनंतर जाळ्यात एवढे मासे आले आहेत. आपण पाहू शकतो जाळ्यात बऱ्याच प्रकारचे मासे अडकले आहेत. खापी, सुरमई, म्हाकले मासे देखील आहेत. इथे समुद्रकिनाऱ्यावरच ह्या माशांचा लिलाव केला जात आहे. आपण पाहू शकतो इथे बरीच लोक जमली आहेत. चला तर मग आजसाठी एवढेच. तुम्हाला हा आजचा व्लॉग कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या व्लॉगसह. तोपर्यंत धन्यवाद.